राज्यामध्ये पालिका निवडणुकीत ज्या मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली त्यात मुख्यमंत्र्यांचे जवळचे मंत्री जयकुमार रावळ यांचं नावही अग्रक्रमावर आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी. महाराष्ट्र राज्यातल्या पालिका निवडणुकांमध्ये काही मोठ्या आणि दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यातीलच धुळे जिल्ह्यातल्या दोंडाच्या पालिकेत जी प्रतिष्ठा पणाला लागली आहे भाजपचे नेते आणि मंत्री जयकुमार रावल यांची. आपल्यासोबत आहेत ते, त्यांच्याशी बोलूया की त्यांची नेमकी स्ट्रॅटर्जी काय राहणार आहे आणि काय मुद्दे आहेत दोंडाईचेकरांसाठी त्यांच्या विकासाच्या रणनीतीत. काय म्हणाल आपण, दोंडाईच्या नगरपालिकेची निवडणूक आहे आणि काय मुद्दे राहतील, काय वाटतं आहे आपल्याला? संबंध देशामध्ये आणि राज्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि आपण मागच्या काळामध्ये ती अनुभवली. दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये सुद्धा एक परिवर्तनाची लाट सगळीकडे आहे आणि म्हणून डायरेक्ट निवडणूक झाल्यामुळे एक मोठा ॲडव्हान्टेज आम्हाला मिळालं आहे की एक चांगला चेहरा, काम करणारा चेहरा आपल्याला जर दिला तर गावातले लोक हे परिवर्तन करणार आहे. आणि परिवर्तनाच्या या नांदीमध्ये केंद्राचं सरकार असेल, राज्याचं सरकार आमचं आहे आणि त्या माध्यमातून मोठा विकास आपल्याला करता येईल. त्या दृष्टिकोनातनं जनतेच्या मनामध्ये परिवर्तनाची लाट आहे. मला खात्री आहे की जे परिवर्तन 2001 झालं तशाच प्रकारचं परिवर्तन यावर्षी देखील होणार आहे. आता डॉक्टर देशमुखांवरती गुन्हा दाखल झालेला आहे घरकुल प्रकरणी. त्यांचं म्हणणं असं आहे की हा गुन्हा पोलिसांवरती दबाव टाकून मंत्री रावल यांनी दाखल करायला लावलेला आहे आणि अब्रू नुकसानीचा दावा ते करणार आहेत. काय म्हणाल आपण? हेमंत देशमुखचा जुना डायलॉग आहे, आब्रू नुकसानीचा दावा. आब्रू असेल तर काही नुकसान करणार ना. त्यांनी 1995 साखर कारखाना खाल्ला, त्यावेळेस मंत्री असताना सहकार खात्याची सचिवाची खुर्ची जप्त झाली, त्यावेळेस यांची आब्रू कुठं होती? बरं, आता हे राजकीय आरोप प्रत्यारोप होत असतील पण दोंडाईच्यासाठी भाजपचा काय अजेंडा राहील, काय म्हणाल आपण, कुठले प्रमुख मुद्दे आहेत जे आपल्या प्रायोरिटीला राहतील? दोंडाईच्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाने सातत्याने प्रगतीचा अजेंडा नेला आहे. सबका साथ सबका विकास हे आमचे मुख्यमंत्री, आमचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री जसं म्हणतात तोच प्रकारचा अजेंडा. एकंदरीतच विकासाचे मुद्दे आणि राजकीय धुबीपछाड लावण्याच्या तयारीत भाजपा आहे हे मंत्री रावल यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. प्रशांत परदेशी, झी मीडिया, दोंडाईच्या. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.